श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथील माजी सैनिक नितीन विटेकर हे शेतातून घराकडे जात असताना आरोपी भाऊसाहेब गवळी व इतर दोन जणांनी त्यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत त्यांना दगडाने व खोऱ्याच्या दांडक्याने बेदम मारहाण केली होती। याबाबत बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून या घटनेला 15 दिवस उलटून गेले असून अद्याप कसल्याही प्रकारची कारवाई झाली नाही। जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत याचा पाठपुरावा करून माजी सैनिक नितीन विटेकर यांना न्याय मिळवून देऊ असे अध्यक्ष त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्य, संस्थापक अध्यक्ष माहिती सेवा भावी संस्था महाराष्ट्र राज्य, मेजर श्री संदीप भाऊ लगड यांनी घटनास्थळी जाऊन सांगितले। त्यावेळी संजू मेजर लगड उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, तसेच मिठू मेजर सिरसट सचिव महाराष्ट्र राज्य, अहमदनगर जिल्हा सचिव भाऊसाहेब जाधव, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष संदीपराव सांगळे, सदस्य जगदाळे, सोमनाथ गावडे, उद्धव खामकर हे उपस्थित होते। धन्यवाद। मी माझे सैनिक नितीन नारायण विटेकर, मी आपल्या शेतातून येत असताना भाऊसाहेब गवळी त्यांचा भाचा आहे, त्यांनी माझ्यावरती तालुकावरती वार केला। वार केल्यानंतर माझे हात फ्रॅक्चर झाले, त्यानंतर मी पोलिसांना फिर्याद देऊनही आज 15 दिवस झाले तरी कोणती दखल घेतली नाही तरी मला लवकरात लवकर न्याय मिळावा। आज कोळगाव या ठिकाणी विटेकरवाडीमध्ये श्रीजल सदिक सेवा संघाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य आणि नगर कोळगावचे श्रीजल सैनिक सेवा संघाचे उपाध्यक्ष आहेत, मी श्रीजल सेवा सैनिक संघाचा सचिव आहे। आम्ही आमच्या माजी सैनिकावर विटेकरवाडी या ठिकाणी अन्याय झालेला आहे तो समजतात। आम्ही विटेकरवाडीमध्ये प्रत्यक्ष पाहणी केली असता किरकोळ वादावरून गावठाणाच्या जागेवरून त्यांचा वाद झालेला आहे, यांना माजी सैनिकाला मारहाण झालेली आहे, याला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे। समोरच्या पार्टीचा पार्टीबद्दल विटेकर यांनी कंप्लेंट पण नोंदवलेली आहे, परंतु याची पोलिसाकडनं शहानिशा झालेली नाही। 15 दिवस सुटून गेले, माझी सैनिकवर झालेला अन्यायाची कोणतीही शहानिशा झाली नाही। जर येत्या 2 दिवसामध्ये याची चौकशी झाली नाही तर त्रिदल सेवा संघाच्या वतीनं आम्ही सर्व सैनिक पोलीस स्टेशनच्या समोर उपोषणाला बसत आहोत, याची पोलिसांनी नोंद घ्यावी। जय हिंद, जय महाराष्ट्र। माझे नाव उपमंड गड त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष। आज आपण पाहत आहे की सगळ्यात अगोदर मला सांगायचं आहे की जातेगाव या ठिकाणी आमच्या माजी सैनिकाला, माझ्या सैनिकावर जीवघेणा हल्ला झाला। त्याच पद्धतीने आज कोळगाव विटेकरवाडी या ठिकाणी माजी सैनिकावर हल्ला झालेला आहे, असे हल्ले होत चाललेले आहेत, तर ते थांबवण्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न चाललेला आहे आणि आम्ही शहानिशाही चाललेली आहे। आज आम्ही पोर्टल इथं आमचे त्रिदल सैनिक सेवा संघाच्या आम्ही पदाधिकारी आलेलो आहेत आणि पदाधिकारी आल्यानंतर आम्ही स्वतः पाहणी केली। आज जी जागा आहे, जे पाहणी केली आहे ते गावठाणामधली आहे, त्याचा निर्णय हा ग्रामपंचायत घेणार आहे। ही जागा मालकीची नाही किंवा काही नाही आहे। आज जर आपण पाहिलं तर सैनिकावर हे बघा टाके पडलेले आहेत, त्याच पद्धतीने हात खटखट झालेला आहे। तर आज हे 15 दिवस झाले, 15 देऊनही किरकोळ वादातून ही घटना घडलेली आहे, तर ह्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा पाठपुरावा चालू राहणार आहे।